करू स्विम करून बंद केलं. अबे साईडीक उभा राहा, आयतेच उभा राहा. फक्त बघतोय, काही नाही वरती नाही. ठीक आहे, त्या साईडला झाले बघा, त्या साईडला या साईडला आहे बाबू. होय मम्प आहे आपली तिथले मामा आहे. आपण लेट झालो ना बाबा, आपल्याला ना तर तिथे जायला देतात वरती. नाही आता बंद केलं, नाही त्यांनी बंद केलं बघ. रात झाली ना आता. पुढे जो बीच में का लड़का खड़ा है बताइए अभी वो लगता है ना इसमें रहेगा ना ये बोलो चलो ऊपर तक बंद केलं यार. पण हे कसं केलं, आवडण्याची वस्तू जे त्या आवडण्यातून लोकांनी सकाळी होत ते आता केलं आहे रेलिंग. व्हिडिओ चालू वर धबधबा नाही येऊन किती वाच जरा तिथे बरं.